नमस्कार मंडळी. काय मजेत ना? काय झालं? अरे काही जणांच्या चेहऱ्यावर आठे दिसत आहेत. ओ, ह्यांच्यामुळे का? ह्यांनी आपला आत्ताच्या लेटेस्ट मॉनेटरी पॉलिसी कमिटीच्या बैठकीत त्यांनी सांगितलं की रेपो रेटमध्ये 0.25% अर्थात 25 बेसिस पॉईंट्सनी वाढ करणार आहेत. काही जण अजूनही प्रश्नात पडलेले की नक्की काय घडलंय काहीच नाही कळलं. हा व्यक्ती कोण आहे हे पण माहित नाही. अहो हे गव्हर्नर आहेत आत्ता आपल्या आरबीआयचे. नाव तुम्हाला जर नसेल माहिती तर सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये भरा. ज्यांना माहिती आहे त्यांनी म्हणजे इतरांनाही माहिती कळेल की हे नक्की कोण आहेत ते. ठीक आहे. सो आता ह्यांनी जेव्हा सांगितलं की आपला रेपो रेट 25 बेसिस पॉईंट्सनी अर्थात 0.25% वाढणार आहे, ह्याचा तुम्हा आम्हावर काय फरक पडणार आहे? फरक असा पडणार आहे की जे काही आपण लोन्स घेतले असतील, कर्ज घेतले असतील, गृहकर्ज सगळ्यात उत्तम उदाहरण, तर ते आता महाग होणार आहे. आता जेव्हा गृहकर्ज महाग होतं तेव्हा कपाळावर तर आठ्या पडल्याच पाहिजेत ना, डेफिनेटली. मग अशा वेळेला आपण काय गोष्टीचा विचार केला पाहिजे? तर ह्याच्यासाठी तुम्हाला 2 वेगळ्या गोष्टींचा विचार काय मनात येतो ते सांगते. नंबर 1, तुमच्याकडे जर जास्ती पैसे असतील, तर तुम्ही तुमचं लोन फेडण्याला प्राधान्य दिलं पाहिजे का तुम्ही ते पैसे गुंतवून जास्ती परतावा मिळवून मग लोन फेडण्याचा विचार केला पाहिजे? अहो ह्याच्याबद्दल ऑलरेडी हा व्हिडिओ केलेला आहे आपण. सो हाचा टॉपिक नसूच शकतो. पण दुसरी गोष्ट जी आपण विचार केला पाहिजे म्हणजे कारण लोन महाग झालेले आहेत. म्हणून मी असा विचार केला पाहिजे का, की अजून कुठल्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत का, अजून कुठल्या बँका आहेत का, की ज्या कदाचित कमी व्याजदरमध्ये लोन देत आहेत. मग त्यांना मी प्राधान्य देऊन एक्झिस्टिंग माझं जे काही कर्ज आहे, लोन आहे, ते ट्रान्सफर करावं का? ह्याच्याबद्दल बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्नचिन्ह येतो. बऱ्याच वेळेला तर असंच होतं, की एखादा आपला मित्र किंवा मैत्रीण येतो आणि म्हणतो, "हां, तू अमुक-अमुक टक्क्यांनी व्याज घेतलंय, मी तुझ्यापेक्षा 1% कमीने घेतलेलं आहे." झालंच तर मग. मग अशा वेळेला आपण जर बँक लोन ट्रान्सफर करायचं असेल, तर काय-काय गोष्टींची तसदी घेतली पाहिजे, हे एक्झॅक्टली आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकून घेणार आहोत. पण पुढे वळायच्या आधी मला गणेश आणि अजित यांचे आभार व्यक्त करायचे आहेत अप्रतिम कमेंट्स लिहिल्याबद्दल आणि पी-एन-बी हाऊसिंगचे खास आभार कारण ते आजच्या व्हिडिओचे प्रायोजक आहेत. चला आता होम लोन ट्रान्सफर म्हणजे नक्की काय हे एका सोप्या उदाहरणातून समजून घेऊया. आले अनाशेट आलेलेच आहेत आपल्या मदतीला. ते समजावून देणार आहेत आपल्याला की नक्की ही कॉन्सेप्ट म्हणजे नक्की काय असते. आता अनया शेटनी लोन घेतलं होतं या बँककडनं किंवा NBFC कडनं. आता NBFCला मी मराठीत जेव्हा शोधलं काय म्हणतात तर त्याला म्हणतात अबँकीय वित्तीय कंपनी. ह्याच्यापेक्षा NBFCच सोपं आहे आणि उदाहरण जर NBFCचं हवं असेल तर PNB हाऊसिंग. ओके. लोन किती वर्षांचं घेतलं होतं तर 20 वर्षांचं घेतलं होतं. किती टक्क्यांनी घेतलं होतं तर 9% घेतलं होतं. आता त्याला त्याच्या मित्रांनी म्हणजेच मन्याने डोक्यात भरवलेलं आहे की "अरे काय करतोयस तू? ही एक वेगळी NBFC आहे जी 8.5%मध्येच लोन देतेय. त्याच्यामुळे तू कुठे एवढे एक्स्ट्रा इंटरेस्ट भरत बसतो? भरून टाक हे लोन आणि घे या बँकेकडनं किंवा या NBFC कडनं 8.5%मध्येच." आता त्याच्या डोक्यात चक्र सुरू झालंय की हे आपण करू शकतो का? जर त्याला आधीच लोन फेडून टाकायचं असेल तर ह्याला म्हणतात फोरक्लोजर आणि पूर्वी लोन आधीच जर तुम्ही फेडलं, आपल्या उदाहरणामध्ये 20 वर्षांच्या आधीच जर फेडून टाकलं तर त्याला फोरक्लोजर पेनल्टी बसायची. पण आरबीआयने 2019 मध्ये हे नोटिफिकेशन काढलं आणि सांगितलं आता इथून पुढे तुम्हाला फोरक्लोजर पेनल्टी बसणार नाही. इथपर्यंत ओके, फॅन्टॅस्टिक. आता तुम्ही म्हणाल की अन्याकडे एवढे पैसे तरी आहेत का हे सगळे लोन भरून टाकण्यासाठी? तर तसं नाही होतं. अन्या काय करतो या बँकेकडे किंवा या NBFC कडे जातो आणि म्हणतो असं असं मला लोन करायचंय पण माझा आधीचं ऑलरेडी लोन आहे. सो काय करता येईल? मग बँक काय करते ह्याचे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे तपासेल, सगळं मान्य. आणि जर ते म्हणले ठीक आहे आम्ही तुला लोन द्यायला तयार आहोत पण ते घडेल कसं बघा. ही बँक आधी या बँकेचे लोन फेडून टाकेल. बदल्यात ही बँक या बँकेला त्याच्या घराचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स पास ऑन करेल आणि इथून पुढे आता अन्या काय करेल तर अन्या त्याचे सगळे जे काय लोनचे हप्ते आहेत ते या बँकेला द्यायच्याऐवजी या बँकेला देईल. ह्याला सिंपल झालं आपलं होम लोन ट्रान्सफर. आय होप कॉन्सेप्ट क्लिअर आहे. आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न असा पडला असेल की अनेक बँक्स आहेत, अनेक फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत, हे वेगळे रेट ऑफ इंटरेस्ट लावतात तरी का? बघून घेऊयात एका सोप्या उदाहरणातनं. काय प्रश्न पडलाय का? टेबल कुठं गेलं? हे मागे मंडई दिसतेय का काय? आता जर समजावून सांगायचंच असेल तर जरा मजेशीर पद्धतीने समजावून सांगू की चला भाजी घ्या भाजी. ओ मावशी, ओ मावशी. बोला. अहो मका कसा दिला? मका 20 ला 1, 50 ला 3. घ्या पटापटा घ्या. अहो त्या मावशी बघा 15ला द्यायला लागलेत, 15ला 30ला देते 3. अहो आमचं शेत लय लांब आहे, मजुरीचा खर्च बी येतो. त्या मावशींचं बरं आहे, त्यांचं शेत बी जवळ आहे, मजुरी काय त्यांना विशेष द्यायला नाही लागत. श्रीमंत पण लय आहेत त्या. त्यांचं झालं असतं ना MSP वगैरे नसतं त्यांनी फुकटात पण दिलं असतं. बरं ठीक आहे द्या आता काय. आमची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. द्या 3 द्या. मका सोलून तरी द्या. घ्या की.
बरं आता तुम्ही माझ्याकडनं म्हणजे त्या मावशींकडनं काय शिकला, की त्यांच्यासाठी सुद्धा अनेक कॉस्ट्स इन्व्हॉल्व्ड होत्या. फॉर एक्झाम्पल आपण काय म्हणलो, त्यांचं शेत लांब होतं म्हणून त्यांना ट्रान्सपोर्टेशनचा कॉस्ट जास्ती लागत होतं. त्याच्यानंतर त्यांना मजुरीची कॉस्ट जास्ती लागत होती. म्हणूनच जास्ती कॉस्ट लागल्यामुळे, जास्ती खर्च झाल्यामुळे त्या त्यांचा मका स्वस्तात विकू शकत नव्हत्या. आता हेच लॉजिक आपण बँकांसाठी लावू शकतो का? आता बँकांसाठी काय होऊ शकेल बघा. बँकांसाठी सुद्धा काय-काय खर्च असू शकतात. उदाहरणार्थ त्यांच्या ऑफिसेसची रेंट असू शकतात. जर त्यांनी एखाद्या प्राईम लोकॅलिटीमध्ये म्हणजे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स किंवा दिल्लीतल्या एकदम भारीतल्या ठिकाणी सपोज खूप त्यांच्या ब्रांचेस असतील, तर त्यांचं रेंट, भाडं जास्ती असणार. त्याच्यामुळे त्यांचा खर्च वाढला. दुसरं एखादं उदाहरण घेतलं तर त्यांचे कॉस्ट ऑफ फंड्स म्हणजे काय? जेव्हा बँका लोन देत असते, तेव्हा काय पैसे छापून लोन नाही ना देत. बँकसुद्धा इतर कोणाकडनं तरी उसने घेते आणि मग ते लोन म्हणून देते. सो हे उसनं घेण्याचं म्हणजे थोडक्यात एफ-डी आपण केली बँकेमध्ये किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवले, तर हे बँकचे झाले कॉस्ट ऑफ फंड्स. हे जर जास्ती असेल तर बँकला सुद्धा लोन महागच द्यायला लागतं थोडं. किंवा अजून एक शेवटचं उदाहरण पटकन घेते म्हणजे आपण सिबिल स्कोर म्हणतो त्याला बेसिकली. जर एखाद्या व्यक्तीचा सिबिल स्कोरच खूप छान नसेल, तर अशा व्यक्तीला सुद्धा लोन थोडंसं जास्ती व्याजदराने मिळतं. आता आपण हे 2 कंपॅरिझन तर बघितल्या कॉस्टच्या संदर्भात. पण मगाशी तुम्ही आठवत असेल तर मावशींनी मगाशी काय सांगितलं होतं, एम-एस-पी एक बोलून गेल्या त्या मावशी. म्हणजे काय? मिनिमम सेलिंग प्राईस, की याच्या खालती तर तुम्ही विकू नाही शकणार. हे एक टर्म असते. तुम्हाला एम-एस-पी बद्दल अजून माहिती हवी असेल तर सांगा. कम्युनिटी टॅबमध्ये हे इकडे दिसते कम्युनिटी टॅब. इकडे तुम्हाला हवं असेल तर मी एम-एस-पी म्हणजे काय याच्यावरती एक छोटासा लेख तुमच्यासाठी खास लिहून देईन. ओके. तसंच आपण बँकेच्या बाबतीत जर लोन्सबद्दल बोलायला गेलो तर बेस रेट म्हणून एक कॉन्सेप्ट असते, जी आर-बी-आय सांगते. तर बेस रेटच्या खालती तुम्ही लोन देऊ शकत नाही. तर आय होप तुम्हाला असं कळालेलं आहे, की वेगळ्या-वेगळ्या बँका का बरं जास्ती किंवा कमी व्याजदर लावतात? कारण कॉस्ट वेगळ्या-वेगळ्या असतात, म्हणून दर पण वेगळे-वेगळे असतात. आत्ता मी रिसेंटली काही वेबसाईट्स रेफर केल्या. त्याच्यात सगळ्यात स्वस्त मी बघितलं तर गृहकर्ज 8.1% होतं आणि सगळ्यात जास्ती महाग मी बघितलं तर 9.9% होतं. म्हणजे साधारण 1.8%चा फरक होता. सो आय होप या सगळ्या वेगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत. पण फायनल प्रश्न, की मी बँक ट्रान्सफर म्हणजे लोन ट्रान्सफर करायचं का नाही, ह्याच्यासाठी माझ्याकडे काही टूल किंवा एखादी वेबसाईट आहे का, जेणेकरून माझं डिसिजन सोपं होईल, हे आता आपण लगेच बघून घेऊ. सो मी आत्ता आली पी-एन-बी हाऊसिंग फायनान्स लिमिटेड या वेबसाईटवरती आणि या वेबसाईटवरती आलेलीच आहे. तर या ब्रँडबद्दल थोडी तुम्हाला अजून माहिती देते. भारतातली 4थी सगळ्यात मोठी हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे आणि अतिशय ट्रस्टेड ब्रँड आहे हा. 1988 सालापासून या इंडस्ट्रीमध्ये ही कंपनी आहे. ही कंपनी जेव्हा जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल ह्यांच्याकडनं, मी आता या होम लोनच्या सेक्शनला येते आणि जर मी खालती गेले इकडे एकदम एंडला, तर इथं म्हणतात हे इन्स्टंट लोन इन 3 मिनिट्स अप्लाय नाव. सो ह्यांच्या मते एकदम अप्रूव्हल तुमचं फास्ट होतं आणि डिस्बर्सल म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल लोन पण बऱ्यापैकी फास्ट मिळून जातं. प्लस त्यांची पर्सनलाइज डोरस्टेप सर्व्हिस आहे. म्हणजे काय, ते तुमच्या दारात येऊन तुम्हाला हेल्प करू शकतात सगळं. तुम्हाला उठून त्यांच्या इथं जायची गरज नाही. प्लस या कंपनीची 74 शहरांमध्ये शाखा आहेत. 105 त्यांच्या टोटल शाखा आहेत आणि ऑल इन ऑल जर तुम्ही म्हणला, अजून एक मोठा ॲडव्हान्टेज असा आहे, की कस्टमर एलिजिबिलिटी जेव्हा तुम्ही लोन घेता त्यांच्याकडनं, तेव्हा रिपे करण्यासाठी पर्यंत ते 70 वर्षांपर्यंत म्हणजे तुम्ही 70 वर्षांचे होईस तोपर्यंत सुद्धा तुम्ही लोन फेडू शकता आणि जर टेन्युअर जास्ती असेल तर ई-एम-आय सुद्धा थोडा कमी होतो. सो हे होतं थोडक्यात पी-एन-बी हाऊसिंग फायनान्सबद्दल. पण आता आपण जाऊयात, मगाशी मी जे तुम्हाला म्हटलं होतं, की आपण कसं काय बरं कॅल्क्युलेटरवरनं आपण कसं ठरवू शकतो, की मी लोन एक्सचेंज माझं केलं पाहिजे का नाही, चेंज केलं पाहिजे का नाही. सो त्याच्यासाठी मी आता येते याच वेबसाईटवरती म्हणजे पी-एन-बी हाऊसिंगच्याच वेबसाईटवरती मी इथं आता टूल्स अँड कॅल्क्युलेटर्समध्ये जाणार आहे. इकडे गेल्यानंतर मी आता ई-एम-आय कॅल्क्युलेटरवर येणार आहे. आता आपण एक छोटंसं एक उदाहरण म्हणून एक गणित घेऊन बघूयात. लेट अस से मी 50 लाखांचं लोन घेतलेलं आहे आणि लेट अस से मी 9% रेट ऑफ इंटरेस्टने हे लोन घेतलेलं आहे. आता जर तुम्ही इथं बघितलं तर मी टोटल किती इंटरेस्ट भरणार आहे, किती व्याज भरणार आहे, तर 57,96,711 एवढं मी व्याज भरणार आहे. आता आपण असं अज्युम करू, की 7 वर्षांनंतर, आता काय चालू आहे 2023 चालू आहे, सो 7 वर्षांनंतर म्हणजे साधारणपणे 2029 साली मला कळतं, की अजून एक वेगळी बँक किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आहे, जी कदाचित थोडीशी स्वस्त व्याजदरात लोन देते. लेट अस से 8.5% देते. आता काय घडलंय बघा, पहिल्या 7 वर्षांमध्ये तुम्ही टोटल इंटरेस्ट किती भरलंय, तर 2,87,000 नाही 28,76,183 एवढं तुम्ही व्याज ऑलरेडी भरून झालंय. बरं किती पैकीसाठी तुम्हाला इथे असेल टोटल इंटरेस्ट, टोटल व्याज किती भरायचं होतं, 57,96,711. सो थोडक्यात टोटल भरायचं होतं 57,96,000, त्याच्यापैकी भरून झालंय 28,76,000. या दोघांमधला डिफरन्स किती झाला, जवळजवळ 29,20,000 एवढा या दोघांमधला डिफरन्स झाला.
आता आपण थोडंसं पुढे जाऊन बघूयात, की जर मला हे आता उरलेलं कर्ज आता अच्छा एकच मिनिट आता कर्ज उरलं किती आहे बघा 41,42,234 एवढं माझं आता कर्ज अजून फेडायचं बाकी आहे. आता मला ट्रान्सफर करायचं आहे. सो आता आपण इथे एक काम करूयात. आता उरलेली किती लोन अमाऊंट आहे 41.4 अच्छा ह्याच्या पुढे एवढंच घेतोय आता 41.4 बरं किती टक्क्यांनी मला नवीन व्याज लोन मिळणार आहे तर 8.5%. अच्छा टेन्युअर किती उरलेलं आहे मगाशी 20 वर्षांचं घेतलं होतं 7 वर्ष उलटून गेलेले आहेत. सो आता 13च वर्ष राहिलेले आहेत. आता जर तुम्ही बघितलं तर इथे मला व्याज भरायला लागतंय 27,13,000. तुम्हाला आठवत असेल तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं 29,20,000 अजून व्याज भरायचं बाकी होतं. पण जर मी चेंज केलं तर मला फक्त 27,13,000 भरायला लागत आहेत. थोडक्यात काय साधारण 2 लाख रुपयांपेक्षा जास्ती माझा फायदा होत आहे. आता 2 लाखांपेक्षा फायदा होत असेल तर मी लगेच माझा बॅलन्स ट्रान्सफर करायला पाहिजे का? नाही, थांबा. अजून गोष्टी पण बघायला पाहिजेत. पण त्या काय बघायला पाहिजेत त्या आपण लगेचच बघून घेऊ. आता जेव्हा आपण लोन ट्रान्सफर करतो त्याचे काही फायदे असतात का तेही बघून घेऊयात. फायदा सगळ्यात पहिला काय होता तुम्हाला आठवत असेल तर व्याजदर जर आपल्याला कमी मिळत असेल तर हा सगळ्यात मोठा अर्थात पहिला फायदा आहे. दुसरी गोष्ट आपल्याला कदाचित व्याजदर कमी मिळाल्यामुळे आपला EMI म्हणजेच इक्वेटेड मंथली इन्स्टॉलमेंट आपण मराठीत त्याला हप्ता म्हणतो, माझा हप्ता सुद्धा कमी होऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण लोन ट्रान्सफर करत असतो तेव्हा इट इट इज ॲज गुड ॲज नवीन लो मी एक नवीन लोन घेतल्यासारखंच असतं ते. मग अशा वेळेला मी जे काय लोनचं ड्युरेशन आहे, टेन्युअर आहे, किती वर्षांसाठीचं लोन आहे, ह्याच्यासाठी बँकेशी थोडंसं नेगोशिएशन करू शकते. आता उदाहरणार्थ बघा, एकदम नीट लक्ष या कॅल्क्युलेटरकडे द्या. इथे जर तुम्ही बघितलं तर टेन्युअर साधारण 13 वर्षांचं मगाशी आपलं उरलं होतं. ह्याच्यात EMI किती पडतोय बघा, 43,000चा EMI पडतोय. आता मी बँकेला म्हणू शकते, अहो मी तुमच्याकडे आता लोन ट्रान्सफर केलं की नाही, आता 13 नको मला 20 वर्ष द्या रिपे करण्यासाठी. सो हा आकडा लक्षात ठेवायचा आहे 43,000ची EMI. आता मी 13 वर्षांवरनं जेव्हा मी 20 वर्ष करते तर 43,000च्या EMI वरनं कितीवर आलो बघा 35,000च्या EMI वर आलो आपण. झाला फायदा? नक्कीच झाला. पण एक मिनिटं परत जाऊयात 13 वर्षांवरती. आता जर तुम्ही इथं बघितलं तर 13 वर्षांमध्ये जर मी लोन फेडलं असतं तर 27 लाख माझं व्याजाचं पेमेंट होतं. आता हेच जर मी 13च्या ऐवजी 20 वर्ष केलं तर 27 लाखाच्या ऐवजी बघा 44 लाख इंटरेस्ट पे करायला लागेल. सो प्रत्येक नाण्याला आपण म्हणतो तसं 2 बाजू असतात. आत्ता आपण फक्त फायदे बघितले, पण तोटे काय हे पण लगेच बघून घेऊ. आत्ता आपण सगळ्या ॲडव्हांटेजेस अर्थात फायद्यांबद्दल बोललो. आता आपण डिसएडव्हांटेजेस म्हणजे तोट्यांबद्दलही बोलूयात. कारण तोटे जोपर्यंत तुम्हाला माहीत नसतील, मी म्हटलं ना नाण्याची दुसरी बाजू तुम्हाला माहिती पाहिजेच, तरच तुम्ही तुमचं डिसिजन नीट घेऊ शकाल. आता पहिला तोटा काय असू शकतो? तुम्ही कुठलंही डॉक्युमेंट बघितलं, तर तिथे तो एक छान एक असा स्टार मार्क असतो बघा, नियम व अटी लागू. सो कदाचित जेव्हा तुम्ही पहिल्यांदा लोन घेत असाल, तेव्हा तुम्ही छान अगदी फुल उत्साहाने सगळं ते लोन डॉक्युमेंट वाचून वगैरे काढलं. तुम्हाला कळलं, अच्छा या नियम आहेत, ह्या अटी आहेत. पण तुम्ही विचार करा 7 वर्षानंतर जेव्हा तुम्ही लोन ट्रान्सफर करणार तेव्हा परत एक भलं मोठं डॉक्युमेंट येणार आहे. आता तुमच्याकडे तेवढी हौस आहे का, उत्साह आहे का बघा परत ते सगळं वाचण्यासाठी. सो तुमचा वेळ ह्याच्यात ॲडिशनल जाणार आहे का? हो. आणि म्हणून तुमचा एक्स्ट्रा वेळ जाणार. ह्याला मी एक डिसएडव्हांटेज अर्थात तोटा म्हणते. दुसरं म्हणजे वेटिंग फॉर लोन अप्रूव्हल म्हणजे काय? जेव्हा आत्ता आपण तो मगाचा आन्या शेटचं उदाहरण घेतलं तेव्हा त्याला वाटलं लोन ट्रान्सफर करावं. आपल्या ॲनिमेशनमध्ये काय 10 सेकंदात लोन ट्रान्सफर पण झालं होतं. असं खऱ्या जीवनात नाही ना घडणार. 10 सेकंदांपेक्षा खूप जास्ती वेळ लागेल की नाही. त्याच्या हा तुमच्यासाठी एक वेटिंग पिरियड अर्थात तुम्हाला वाट बघायला लागणार आहे. हा तुमच्यासाठी नक्कीच एक तोटा होऊ शकतो. तिसरं, आन्या शेटने काय फुकटात सगळं करून घेतलं ना भराभरा आपल्या ॲनिमेशनमध्ये. रिअल लाईफमध्ये काय तुम्हाला फुकट लोन चेंज करून मिळणार आहे काय बँकेकडनं दुसऱ्या बँकेकडे? तर नक्कीच नाही. का? बॅलन्स ट्रान्सफर फी पडते. स्टॅम्प पेपरचे तुम्हाला चार्जेस द्यायला लागतात. तुमचं लोन परत नव्याने दिलं जातं त्याच्या प्रोसेसिंग फी म्हणतो. असे अनेक खर्च ह्याच्याशी निगडीत असतात आणि हे सगळे पैसे कोण देतं? तर तुम्हीच देणार आहात जेव्हा तुम्ही लोन ट्रान्सफर करणार आहात तेव्हा. सो हाही नक्की एक तोटा आहेच आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही लोन ट्रान्सफर करायचं ठरवलं, ते का ठरवलं? कारण आपल्या उदाहरणात 9% ऐवजी एक दुसरी बँक किंवा NBFC 8.5% देत होती. आता बघा, तेव्हा तर 8.5% त्यांनी दिलं त्याच्यामुळे तुम्हाला एकदम वाह वाह भारी असं वाटलं. पण ह्याची खात्री आहे का हो? किंवा आयुष्यभर हे कमीच व्याजदर देत राहणार आहेत? कदाचित पुढे जाऊन जर त्यांनी त्यांचे व्याजदर वाढवले तर तुम्ही शेवटी परत तोट्यात जाऊच शकता. त्याच्यामुळे असं नाही की एकदा तुम्ही जो इंटरेस्ट रेट घेतला तो आयुष्यभरासाठी लॉक होऊन जात नाही. पुढच्या महत्त्वाच्या पॉईंटकडे वळूयात की जेव्हा तुम्ही एखाद्या बँकेकडनं किंवा एखाद्या NBFCकडनं जेव्हा तुम्ही गृहकर्ज घेता तेव्हा अनेक वेळेला काय होतं की तुम्ही इन्शुरन्स पण घेत असता त्या लोन
आणि त्यामुळे गृहकर्जाच्या साठी तुम्ही तो एक इन्शुरन्स घेत असता. सो तुम्ही अज्युम करा ही इन्शुरन्स कंपनी आहे, तुम्ही या बँकेकडनं लोन घेतलेलं आहे. आता काय होतंय, तुम्ही हे लोन ट्रान्सफर करताय या बँकेकडे. अरे अरे अरे, तुटला तो धागा जो होता इन्शुरन्सचा बांधला गेलेला तो तुटला. म्हणजे काय झालं, काही इन्शुरन्स कंपनीज असं म्हणतात, आम्ही तुम्हाला इन्शुरन्स देतोय या बँकेने दिलेल्या गृहकर्जासाठी. पण जेव्हा तुम्ही लोन ट्रान्सफर करता तेव्हा ते म्हणतात नाही नाही आता संपलं, आता तुम्ही परत इन्शुरन्स काढा. म्हणजे झालं हे सगळं, तर तुम्हाला कमी कामं होती का की आता नवीन इन्शुरन्सही काढला पाहिजे. अच्छा, हे प्रत्येक बाबतीत घडेल का? तर असं नाही. काही इन्शुरन्स कंपनीज हा क्लॉज टाकू शकता. सो तुमच्या गृहकर्जाच्या ह्याच्यात काय क्लॉज आहे हे तुम्ही बघून घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं आणि खूप महत्त्वाचं म्हणजे परत एकदा ॲनिमेशन टीम जरा परत एकदा ते मांडा. येस, आता तुम्हाला आठवत असेल तर काय झालं होतं बघा, कर्ज तर कर्ज तर ट्रान्सफर झालं होतं, पण काय अजून काय घडलं होतं, इकडनं इकडे लोन डॉक्युमेंट्स पण गेले होते. आता तुम्ही विचार करा आपल्या ॲनिमेशनमध्ये, हां ठीक आहे घालवलं तरी चालेल, ठीक आहे ॲनिमेशन म्हणून असं भुरकन हवेत नाही इकडनं इकडे गेले होते. पण रिअल लाईफमध्ये तुम्ही विचार करा, काही माणसं असतील त्यांच्या हातात तुमच्या घराची ओरिजिनल कागदपत्र आहेत, ती इकडनं तिकडे जाताना, मी असं नाही म्हणत आहे की गहाळ होतीलच वगैरे, असं काही नाही म्हणत आहे, पण रिस्क असू शकते का? तर एक 0.1%ची म्हणा, आपण एक रिस्क आहे हे म्हणू शकतो. सो ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला माहिती पाहिजेत. मग एवढे तुम्ही जर रचना डिसएडव्हान्टेजेस सांगत असाल तर काय आहे त्याच्यामागे काही सोल्युशन तर सांगा, असं तुमच्या डोक्यात असेल तर सोल्युशन काय असू शकतं? तुमची जी एक्झिस्टिंग बँक आहे किंवा NBFC ज्यांच्याकडनं तुम्ही लोन घेतलं असेल त्यांनाच म्हणा, त्यांच्याबरोबर थोडंसं भाव करून बघा, नेगोशिएट करून बघा. मगाशी त्या मका घेताना कसं नेगोशिएट केलं होतं, द्या किंवा 50ला 3 किंवा 40ला 3, तसं काहीतरी नेगोशिएट करून बघा. किंवा बघा ती बँक 8.5% देते, तुम्ही काहीतरी कमी करा. तसं झालं तर वेल अँड गुड. काहीही न करता तुमचा व्याजदर कमीसुद्धा होईल. सो आय होप तुम्हाला सर्व डिसएडव्हान्टेजेस अर्थात तोटे कळालेले आहेत. पण एक गोष्ट मात्र अशी आहे की ज्याला एकही तोटा नाही, काहीच डिसएडव्हान्टेज नाही आहे. काय? लाईक बटन हाणा त्याला. आता शेवटच्या टप्प्याकडे वळण्याच्या आधी एक छोटा पण खूप महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगते मी. आत्ता तुम्ही हे एक अमोर्टायझेशन शेड्यूलचं एक आत्ता तुम्हाला इथे एक टेबल दिसेल. ह्याचा अर्थ काय सांगते मी तुम्हाला. आपली EMI म्हणजे हप्ता कितीचा होता, तर जवळजवळ 45,000 रुपयाचा होता. आता जर तुम्ही बघितलं तर हा लाल पोर्शन जो आहे हा तुमचा व्याजाचा पोर्शन आहे आणि हा जो ग्रे कलरचा पोर्शन आहे हा तुमचा फक्त मुद्दल किती तुम्ही रिपे करताय याचा पोर्शन आहे. तुम्ही बघितलं तर पहिल्या वर्षी 45,000 पैकी जवळजवळ 36,000 फक्त तुम्ही व्याजच भरताय आणि मुद्दल फक्त एवढीशी 8,000च्या आसपास तुम्ही भरताय. आता जर तुम्ही हे पुढे येत गेला तर तुम्हाला कळेल बघा, व्याजचा जो एलिमेंट आहे, व्याजाचा जो पोर्शन आहे तो हळूहळू कमी होत शेवटच्या वर्षी तर बघा अगदी एवढं ठिपका उरलेला आहे फक्त. आता हे मी तुम्हाला का समजावून सांगते, जेव्हा तुम्हाला लोन शिफ्ट करायचं आहे, ट्रान्सफर करायचं आहे, हे जेव्हा तुमच्या डोक्यात असेल, हे तुम्ही का करताय? कारण तुम्हाला दुसरी कुठली तरी बँक किंवा NBFC कमी व्याजदर देते म्हणून. आता व्याज किती भरताय हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. सो जेव्हा तुम्ही जास्ती व्याज भरताय सुरुवातीला, तेव्हा लोन ट्रान्सफर करण्यात मजा आहे. पण जर तुम्ही अगदी कुठे 17व्या-18व्या वर्षी जर ठरवलं तर बोंबल्याला व्याज उरलेलं एवढूसच, त्याच्यात तुम्ही काय वाचवणार? त्याच्यामुळे हे एक खूप महत्त्वाचा थंब रूल लक्षात ठेवा की जर तुम्हाला लोन ट्रान्सफर करायचं असेल तर जेवढं लवकर ट्रान्सफर करा तेवढं जास्ती तुम्हाला चांगलं होईल. आता वळूयात आपल्या लाडक्या भागाकडे अर्थात गृहपाठाकडे. आता तुम्ही जर लोन घेतलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, लॉकरमधनं तुमचं ते लोन ॲग्रीमेंट काढा आणि तुम्ही काय व्याजदर तुमच्या लोनसाठी आहे ते तुम्ही चेक करा एकदा. आज तुम्ही इतर बँका काय काय रेट्स ऑफर करतायत तेही बघून घ्या आणि मी तुम्हाला आज PNB हाऊसिंगच्या वेबसाईटवरनं त्यांचा कॅल्क्युलेटर कसं वापरायचं आहे हेही दाखवलं आहे. त्याच्यावरनं जर तुम्ही ट्रान्सफर करायचं ठरवलं तर तुमची कितीची बचत होऊ शकते हे कॅल्क्युलेट तर करून बघा आणि फायनल डिसिजन घ्यायच्या आधी जे डिसएडव्हान्टेजेस मी तुम्हाला सांगितले होते, जे तोटे सांगितले होते तेही लक्षात ठेवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर मी मगाशी म्हटलं तसं लाईक तर कराच, पण तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, तुमच्या रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.